क्वेश्चन होता. As British author Derek Jarman once said, red protects itself. No dash is as territorial, it stakes a claim, is on the alert against the spectrum. आणि ऑप्शन्स आहे कलर विथ यू आणि कलर विदाउट यू, ट्रान्सपरन्सी आणि वेराशियस तर नाही आहे, कारण रेड आणि स्पेक्ट्रम बद्दल दिले म्हणजे कलरच आहे. बट विच कलर? कलर मध्ये एक्झॅक्टली डिफरन्स काय आहे? OR म्हणजे अमेरिकन स्पेलिंग आहे, UR म्हणजे ब्रिटिश स्पेलिंग आहे. आता एक्झॅक्टली डिसाईड कसं करायचं की अमेरिकन द्यायची की ब्रिटिश? त्यांनी तसं लिहिलं ना ब्रिटिश ऑथर म्हणून. समवन इज करेक्ट अँड समवन इज नॉट. म्हणजे तो ब्रिटिश ऑथर असला म्हणून ब्रिटिश करेक्ट आहे. बट हे दोन्हीचं मिनिंग सेमच आहे का? मिनिंग तर सेमच आहे ॲज फार ॲज आय नो. असते का स्पेलिंग? असते दोन्ही असते. एक काम कर, डिक्शनरी कुठे आहे? डिक्शनरी कलर स्पेलिंग कलर COLOUR US स्पेलिंग ओके. मीनिंग काय? नाउन एन ऑब्जेक्ट. कुठल्या कंटेक्स्ट मध्ये काय वापरतात ते दिलंय का? An object's property of producing different sensations on the eyes as a result of the way it reflects or gives out light. One of the part into which light can be separated. Color video. The use of all color in photography or television. The natural coloring of the skin as an indication of someone's race. रेसिस्ट वगैरे लोक असे काळा येतो, मी गोरा आहे असलं काहीतरी. ते काही मॅटर करत नाही. वगैरे तू ब्रिटिश काळा असतील तर तू ब्लॅक कलर आहे. ब्लॅक असतील तर LOR तू ते कलर आहे. त्याला जर तू म्हणलं असतं तू COLOR कलर आहेस अमेरिकेमध्ये, तर तो म्हणणार नाहीये मी ब्रिटिश आहे. मी ऑफेंड नाही झालो. अरे डेफिनेशन मध्ये कंटेक्स्ट नाही दिलं त्यांनी. कंटेक्स्ट कुठे भेटेल आपल्याला? तसं नाही रे, बघ ना. नॅचरल कलरिंग ऑफ द स्किन एज अन मेजर नाही म्हणजे इंटरेस्ट अँड एक्साइटमेंट ते नको आहे. समथिंग ब्लश. म्हणजे अमेरिकामध्ये LOR यूज करतात आणि UK मध्ये LOUR यूज करतात. एवढाच डिफरन्स आहे का? अजून काहीच नाही आहे का? प्रोनाउन्सिएशन मध्ये डिफरन्स आहे का? प्रोनाउन्सिएशन तर सेमच आहे. कलर आपण म्हणतो इंडियन तसे कलर. जेव्हा मी कलर म्हणतो तेव्हा तुला कळतं का मी कशाबद्दल बोलतोय? मी म्हटलं दिस कार हॅज रेड कलर, तेव्हा तुला कळतंय मी रेड काय बोललोय, कुठली प्रॉपर्टी आहे त्याची. त्या ऑब्जेक्टला आपण कलर नाव दिलं असं, ते जे रिफ्लेक्ट होते ना त्याची प्रॉपर्टी. काय आहे म्हणजे ते? अरे तू किती भारी आहे बघ. मी जेव्हा कलरचे डेफिनेशन बघ बरं, कलरचं डेफिनेशन बघ त्याच्यामध्ये. डेफिनेशन तर ह्याच्यात पण तेच दिलेलं आहे. US स्पेलिंग हे तर रिफ्लेक्ट्स और गिव्स लाईट, एवढंच काय. कुठलं पण वर्ड, कुठल्या पण लँग्वेज मध्ये कुठलं पण वर्ड यायला काय काय स्टेप्स असतात. आपण एक कम्युनिकेट करतो बरोबर. कुठला पण आपण वर्ड बनवतो, कुठला पण सेंटेन्स बनवतो, आपण एक कम्युनिकेट करतो. तर ह्याच्यात पॉसिबिलिटी काय आहे? आता त्यांनी डेफिनेशन तर सेमच दिलेली आहे, प्रोनाउन्सिएशन पण ऑलमोस्ट सेम आहे. एटिमॉलॉजी, प्रोनाउन्सिएशन कसं आहे? प्रोनाउन्सिएशन कसं आहे? आता बघ ना कलर. आता यांनी दिलं ना की कलर ते लाईट वेव्ह जशा आहेत ना आपल्याला समजा तसं, म्हणजे समजा कलर आहे पर्टिक्युलर वेव्हलेंथ आली. हे बघा कसलं इंटरेस्टिंग आहे गोष्ट. समजा आता एक गोष्ट अशी, आता मला हे दिसतंय, आता हे
ब्लू आहे हे ब्लू कलर. ब्लू कलर म्हणजे कुठला तर लाईट येतोय ते particular wavelength दिसते. वेवलेंथ दिसते मला ती. तो रिफ्लेक्ट पण एका पर्टिक्युलर अँगलने होतो प्रत्येक कलर. आणि ती जाऊ दे इंटरेस्टिंग आणि काय तू बोलतो पर्टिक्युलर साऊंड वेव्ह काढतोय तू कशी कलर आणि ते मी ऐकतोय आणि मला ते सेन्स होते तू काय बोललायस. ती साऊंड वेव्ह त्या पर्टिक्युलर लाईट वेव्हला मॅच झाली पाहिजे. आता हे असं तुला ती light दिसली? आली तसं मग मी कलर असं बोलणार आणि ते दोन मॅच होणार ब्लू कलर. याच्याबद्दल मला कळणार कुठली प्रॉपर्टी सांगतो आता मी जर तुला म्हणलं की ब्लू कलर बघ तर तुला समजा दिसत नसलं असतं म्हणजे समजा तुला वेव्हलेंथ मध्ये वेगळं आलं असतं तू काहीतरी वेगळं बघितलं असतं. तुला माहिती की कलर बघायचा आहे म्हणजे प्रत्येकाचे तू कलर करतो एक तर डिफरन्शिएट तुला त्याचं मिनिंग कळालं प्लस तू ही वेव्हलेंथ बघितलं पर्टिक्युलर आणि तू मी म्हटलेलं ऐकलं मला कळायला तुला काय बोलायचं आहे कशाबद्दल बोलायचं आहे. कसलं माइंड वगैरे यायला कलर प्रोनाउन्सिएशन कसं कम्युनिकेशन होतं बघ ना आपला ह्युमन बिंग्सचं. मी काहीतरी बोलतो मी पर्टिक्युलर वे मध्ये माझा व्हॉइस काढतोय आणि ते तुला कळतंय म्हणजे हे पण तुला कळलं. कोणी दिलं याला हीच वेव्हलेंथ बनायची म्हणून कलर असंच काढायचंय आपल्याला त्या वेव्ह साऊंड. कलरची काय असणार आहे कलर रूटच वाटतोय मला. रूटच आहे कलर. बघूया ना आपण विकिपीडियाचं बघ रूटच असणार. अरे ह्याच्यात काय दिलं बघ कलर रूट वर्ड इज फ्रॉम ग्रीक KEL केल विच मीन्स टू कन्सील और हाइड समथिंग और कव्हर समथिंग. कव्हर समथिंग म्हणजे आपलं असं कलर कव्हर करतो आता कव्हरच ब्लू आहे म्हणजे डिक्शनरीला संबंध कव्हर हाइड नाही पण आता डिक्शनरीला ब्लू कलरने कव्हर केलं. हाईड काय हाईड थोडी नाही त्याच्यात. आता बघ नाही असं काढलं टू कीप समथिंग सिक्रेट याचं कव्हर काढलं तर माझं ब्लूच निघालं. अरे पण इथं काय दिलंय टू कीप समथिंग सिक्रेट टू कन्सील समथिंग. काय संबंध कलरचा. कीप समथिंग म्हणजे आता हा कलर कोणता स्किन कलर आहे माझा ब्राऊन. व्हॉट एम आय हायडिंग. तुझ्यामध्ये ऑर्गन वगैरे ते रेड कलरचे तू हाईड करतोय ब्राऊन कलरने वगैरे. रेड काय ते कसं हाईड करते. हाईड मला आता ते दिसतंय मला काय ट्रीज दिसतोय मला ग्रीन. ओके पण मला ग्लास आहे ग्लास कलर नाहीये. हायडिंग. हा बघ आता बघ मागे त्याच्या आहे झाड ते हाईड नाही करत. कोणाला हाईड करत नाही. ट्रान्सपरंट आहे कलरलेस आहे वॉटरलेस आहे. हा वॉटर काय हाईड करत नाही ते. वॉटरच्या खाली ब्लू टाईल्स आहे म्हणतो ना की हा ट्रान्सपरंट आहे एकदम कलरलेस आहे. त्याच्यामध्ये तो फुल त्याच्याबद्दल ट्रान्सपरंट आहे काय म्हणतात त्याला आपल्याला हे ब्लू आहे. मला हा पेपरचा कलर हा ब्लू आहे बिकॉज इट इज हायडिंग द रिअल पेपर जस्ट कलरच्या अंडरनीथ. जर आता हे जर ट्रान्सपरंट असलं असतं ना तर आपल्याला हे व्हाईट कलरचं हे दिसणार असतं आणि जर सगळंच ट्रान्सपरंट असलं असतं ना तर आपण म्हणलं असतं की याचा ब्राऊन कलर आहे. ब्राऊन आहे काय कोणता कलर आहे चहा इथं कलर हाईड समथिंग. हे तर जाऊ दे प्रत्येक वर्ड. आता कोणी आधी पाहिलं असेल ढग त्याला ढग दिसले तर ढग बोलला असेल. एक वर्ड कसा आला बघ. आणि अमेरिकेमध्ये कोणतरी म्हणजे ऍट सेम टाइम तू समजा अमेरिकेत जन्मला असं एकदम जुन्या काळात ॲडम्स वगैरे काहीतरी तू तिथे जन्मला मी इकडे जन्मलो आणि आपण असं लँग्वेज वगैरे बनवत होतो आणि तुला डिसाइड केलं काय बोलायचं दिसलं क्लाउड तू असं बोलला क्लाउड आणि ते वर्ड पाहिजे त्याला सगळेजण मग क्लाउड क्लाउड उद्या कोणी पण आली क्लाउड क्लाउड. काहीच माइंड फक नाही. एखादा ट्रान्सलेटर असेल ज्याला मराठी पण येते इंग्लिश पण येते तो अमेरिकेमध्ये क्लाउड बोलेल त्याला
पण इंडियामध्ये आल्यावर, महाराष्ट्रात आल्यावर जेव्हा ढग बोलतात तेव्हा त्याला समजतं की अमेरिकेत याला क्लाउड म्हणतात. इंडियामध्ये आल्यावर बादल म्हणेल, महाराष्ट्रात आलं की ढग नाही म्हणेल. पण लोकांना माहितीये की ह्या साऊंड वेव्हचा तेच मिनिंग आहे. हा वर्ड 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 अरे कसलं आहे ते सगळं म्हणजे मी जेव्हा सांगतो की हा रेड कलरचा ऍपल, तेव्हा तुला कळतं की मी काय बोलतोय. ते ऍपल पण माहित आहे त्याला आणि तो कलर पण माहित आहे त्याला. रेड रेड बोलतो, म्हणजे तुला दिसतंय ते रेड आहे. विचार कर ना, आता ते दिलं म्हणून ठीक आहे रे की सेम नाव. समजा आपण आहे ना, म्हणजे एखादा शब्द असा आहे जे तू पण युज करतो, मी पण युज करतो, आणि सेम आपण वेगवेगळ्या दोन गोष्टीला इंटरचेंज दिल्या. म्हणजे मला जे ग्रीन दिसतंय तुला ते ब्लू दिसतंय, माझ्या दृष्टीने तुला ते ब्लू दिसतंय, पण ते त्याला ग्रीनच बोलत. मला काय म्हणायचं सांगू का, समजा आता अरे हा विचार समजा हे ब्लू आहे. आता तू हा बोलला तुला जो रेड वाटतं ना, ऍपलचं तुझं म्हणत रेड, तो जो कलर आहे ना त्याचं नाव भुकत गेलं. तो जो कलर तुला ते व्हिज्युअलाइज जे होते ना, ते ऍक्च्युली तुला हे व्हिज्युअलाइज, ते सेम मला हे व्हिज्युअलाइज होते. म्हणजे मला जसं ऍपल दिसतं तसं तुला हे दिसतंय, पण त्याला ब्लू बोलत आला. मी ह्याला ऑब्जेक्टला ब्लू बोलतो आणि तू सेम त्याच ह्याला ब्लूच म्हणतो, पण मला दिसतंय तुला माइंड पॉप. आपल्या असे पोरं वगैरे झाले ना, जसं आपण असा गेम करू माहिती का, म्हणजे काय करायचं की त्यांना हे सांगायचं हा रेड कलर आहे. सेम सेम टाइम आपण काय करायचं, सेम तुझ्या मुलाला तू शिकव की रेड दाखव त्याला कलर, आणि म्हणा हा रेड, याचं नाव रेड आहे वगैरे. आणि माझ्या मुलाला नाही मी ऍपल सांगेन ह्याला हा ब्लू कलर आहे असं शिकवेन त्याला मी. हा ब्लू कलर आहे. तू त्याला ऍपलचं काय सांग की हा ब्लू कलर आहे, आणि मी पण सांगतो की ब्लूच कलर आहे माझ्या मुलाला. आणि त्यांना एकत्र ठेवायचं, त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही, त्यांना जीवनभर येणार नाही. ते म्हणतात ते ब्लू रेड आहे वगैरे. त्यांनी जर असं काही पुढे जाऊन डिस्कशन केलं ना, त्यांच्या डिस्कशन मध्ये हे निघेल की हा ठीक आहे, जसं हे रेड कलरचं आहे डिक्शनरी. आणि ते जेव्हा शॉप मध्ये जातील डिक्शनरी घ्यायला, मला रेड कलरची डिक्शनरी द्या, तेव्हा ते वेगळी डिक्शनरी देईल दुकानवाला, पण त्याच्या मते रेड आहे. रेड दे, ब्लू कलर वगैरे. कसा परसेप्ट करत असेल रे प्रत्येक माणूस, आपल्याला हे पण माहित नाही. कप करण्यासाठी ना सगळ्या लोकांना वगैरे फक्त करावं लागेल आपल्याला. लँग्वेजच चेंज करायची, लँग्वेज नवीन लँग्वेज, फक्त 2 वर्ड हे करायचे, काय म्हणतात त्याला, फ्लिप करायचे, रेडला ब्लू, ब्लूला रेड, बस. स्लँग बिंग काही नसते लँग्वेज मध्ये. असं लँग्वेज पर्पज फुलफिल झाला बस झालं. पण हे कधी कळणारच नाही आपल्याला की तुला काय दिसते नाही. ना आपण त्याला विचारू की हे कुठल्या कलरचं, बघू तो आपल्याला विचार. अरे मी काय म्हणतो, पण आपल्याला हे कधी कळणारच नाही कोणता कलर. विचार कर ना, आयुष्यात कधीच तुला नाही कळणार रिअल कलर काय, रिअली कसं तुला आहे फील असं होतंय, हे असं होते, पण दिसतंय काय कसं तुला हे कन्व्हे नाही करू शकत. मला हे असं दिसतंय, आणि ह्याच अशा दिसण्याला तू पण सेम नाव दिलं. मी लहानपणापासून त्याला तेच म्हणतोय, पण मला ते दिसतंय. कसं डिसाईड करणार, त्याला काही यंत्रच नाही. म्हणजे कोणाला तरी असं फक्त करावं लागेल आपल्याला. त्या आईला त्याला बोल आमल्या बोललो तो आमल्या इकडे नाही. इकडे आता इकडे इकडे. आता मला हे सांग, हे कुठला कलर आहे? भगवा. भगवा कशाला म्हणतोस तू इंग्लिश मध्ये? ऑरेंज वगैरे. हे ऑरेंज आहे. फळ पण येते.
तुला हे वाटते का भगवत आहे, ऑरेंजच आहे? ऑरेंज वाटणार बघू म्हणून येते तुला ह्या कलरची गाडी दाखवली तर तू गाडी काय बोलते, कुठल्या कलरची गाडी आहे? गाडी बघितलं तर बघत म्हणतो. असंच चालतं दुनियामध्ये. काही फरक नाही पडत. नाही रे कलर असं दागलेलं आहे ते कलर आहे की नाही ठासून भरलेलं आहे. आईला जाऊ दे सोड. अभ्यास करतो मी. तुझं काय म्हणत होतं? ऑरेंज होते का?